केंद्र सरकारने 500 आणि 1000 नोटांवर बंदी आणल्यानंतर सामान्यांमध्ये एकच खळबळ उडाली. आज बँक कामकाजाचा पहिला दिवस असल्याने बँकेत पैसे काढण्यासाठी परभणीकरांनी बँकेत आणि बँकेबाहेर एकच गर्दी केली. त्यामुळे बँकेसमोर ट्रॅफिक जॅम पाहण्यास मिळाली. तर बँकेमध्ये काही ठिकाणी नंबर लवकर लागत नसल्याने आणि कामावर जाण्याची घाई असल्याने गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले. सकाळी 8 वाजल्यापासूनच शहरातील सर्वच ठिकाणी बँकेत पैसे भरण्यासाठी नागरिकांनी अलर्ट गर्दी केली होती. दुपारपर्यंत आपला नंबर न लागल्याने आणि बँकेचा कामकाज संथ गतीने चालल्याने काही ठिकाणी नागरिकांनी आरडाओरड केली आहे. कन्वर्ट करून घ्यायचंय, त्यामुळे थोडस आम्ही लाईनला लागलो. आम्ही नोकरदार वर्ग, पुन्हा येणं जाणं, सुट्ट्या, ड्युटी, त्याची अडचण पडेल आम्हाला. पण हा निर्णय मोदी सरकारचा योग्य आहे. आम्हाला थोडी होती फजिती, पण आम्हाला हा निर्णय खूप आवडला. तर शहरातील स्टेशन रोडवर असलेले IDBI आणि हैदराबाद बँक आजूबाजूने असल्याने नागरिकांच्या वाहनाने तासन तास वाहतुकीची कोंडी झाली. यात काही प्रवासी दिवाळीसाठी परभणीत आले असता त्यांना वापस जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीयेत. मला पैशाचा खूपच प्रॉब्लेम झालेला आहे. 500 आणि 1000 नोटाच नसतात प्रवासात आपल्याजवळ, आणि आज आता इथे 500 आणि 1000 नोटा चालत नाहीत. त्यामुळे मला सगळीकडेच प्रॉब्लेम झालेला आहे. कोणीच घ्यायला तयार नाही. 100, 50 किंवा 10 नोटा लागतात. मग आम्ही करायचं काय इथे? परभणी शहरात काही औषध दुकान मालक शासनाच्या निर्णयाला केराची टोपली दाखवत रुग्णांकडून 1500 नोट स्वीकारत नाहीयेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा निर्णय कौतुकास्पद आहे. मात्र त्यांनी हा निर्णय घेण्याच्या पूर्वी ATM मध्ये 100 नोटा उपलब्ध करण्याची गरज असल्याचे काही नागरिकांचे मत आहे. जिल्हाधिकारी इथले जबाबदार, त्यांचा जे SMS जायचा होता तो गेला नाही, कारण मोदी सरकारने चांगला अतिशय निर्णय घेतलेला आहे. ज्या गोरगरिबाचे मेहनतीचे पैसे आहेत त्यांना भेव नाही, ते एक्सचेंज होणार आहेत, ते पैसे बँकेत टाकता येणार आहेत. तसेच सोयसुविधा बँकेमध्ये उपलब्ध केलेले आहेत. त्यांना स्ट्रिक्ट असे आदेश दिलेले आहेत की जनतेचे पैसे आपण एकदम शिस्तीने 30 डिसेंबरपर्यंत भरून घ्यायचे आहेत. परंतु जनता हे झालेली आहे, डिस्टर्ब झालेली आहे की आज मी नाही जर गेलो बँकेत तर उद्या माझा नंबर लागेल का नाही, यामुळे बँकेत भीड लागलेली आहे. कारण का हा निर्णय जनतेच्याच हिताचा आहे, विकासाचा निर्णय आहे. मोदी सरकारचं सगळ्यांनी अभिनंदन करा. बँककडे आहे आणि 100, 50 नोट लोकांकडे नसल्यामुळे ते चिल्लर घेण्यासाठी आपले पैसे जमा करून आज प्रत्येकाला हातावर कमवून खाण्याची एक सिस्टम आहे, आणि म्हणून त्यांच्याकडे खर्चाला कालपासून पैसे नाहीत, म्हणून एवढी भीड. हे बंद केले सरकारनं तर हा एक चांगला उपक्रम आहे, पण हे बंद करण्या अगोदर नवीन पैसे जर त्यांनी ATM. प्रतिनिधी बालाजी कांबळे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, परभणी.